तुम्ही आता 11 दिवस गणपती सारखे यायचं आमच्याकडे. 11 दिवस मामा या आत्याची मुलगी. हा नमस्ते सर्वांना. नमस्ते. मम्मी विसरली वाटतं. नाही विसरली मी, आता तिकडे हलव्याचं हे करते ना. तर आम्ही कुठे आलोय? आम्ही मुंबईमध्ये आमच्या मुंबईच्या आत्याच्या घरी आलोय. आपल्या गावी कशी आजी आते, त्या आत्या आणि आत्याचं रिलेशन काय? बहिणी बहिणी ना? बहिणी बहिणी. हा, तर हे मोठे बहीण ना? आजीची मोठी मुलगी. आजीची आपली जी आजी आहे ना गावी, ते पाठी दाखवा, त्यांचा चेहरा दाखवा. काय बनवतात ते बघा. काय बनवता तुम्ही? हलवा. ह्यांना पाहिलं पण असेल तुम्ही आधी एका व्हिडिओ मध्ये आपल्या घरी आलेले. हा, होमस्टे मध्ये आले होते आपल्यावरती. आपण वरती बसून जेवलो होतो ना. हो. हा, आणि आता ते आपल्याला एक रेसिपी बनवून दाखवतात आहे. हलवा, गाजरचा हलवा त्यांच्या पद्धतीने. आणि आम्ही आलो कुठे तुम्हाला माहिती काय? आपण हे वर्ली गाव आहे. आणि अजून जरा 5 मिनिटं पुढे जर आपण चालत गेलो तर आपल्याला वर्ली, बँड्रा वर्ली सीलिंग दिसेल. आणि मस्त समुद्र आहे. तुम्हाला पहिला ते शॉर्ट दाखवतो, तुम्ही ते बघून घ्या. हे बँड्रा वर्ली सीलिंग आहे ना. याच आपण ह्याच्याने पण कधी शॉर्टकट येतो ना वर्लीला. सर्व बोट्स लावलेले आहेत बघा. किती आहेत मोजून दाखवा. तुम्ही इकडे आले आहात पहिला कधी? मस्त वाटतं ना इकडे. चला जाऊया घरी. चला बघा, आम्ही आत्याच्या घरी जे आलो आहे ना, तर आत्याचं घर इकडे जवळच आहे, म्हणून आम्ही हे जवळपास हे बघायला आलो सर्व. आणि इकडे कसं नॅचरल एकदम मस्त वाटतं ना भाई. हे कोलीवाडा आहे ना. बघा केवढा जार पकडा आहे. चला, बघितलं तुम्ही सर्व बँड्रा वर्ली सीलिंग बघितलं. काय काय टाकलंय तुम्ही ह्याच्यात? आता हे मी घी घातलं, नंतर मग ते गाजर किसलेले. हो, आता फ्राय करताय का हो. आधी? नंतर मग मावा टाकला. वेलचीचं पूड करताय ना? हो, वेलचीची. हा. आणि इकडे कोण आलंय? तुपात चांगला परतवला ना तर तो नरम पडतो जरा. आणि इकडे कोण आलंय असं? अरे, 2-3 दिवस तर काजलची मानच हलवते, केसांनाच हलवते काजल. नाही, ते घाम नको ना यायला जोपर्यंत फर्स्ट वॉश होत नाही, म्हणून ते वारा लागायला पाहिजे. आम्ही इकडे का आलो तर इकडे काजलला पण आपले मुंबईचे रिलेटिव्ह दाखवता येतील आणि तुम्हा सर्वांना पण दाखवता येईल. बरोबर ना मम्मी? आजी आत्ते ना, आत्ते तर ही मोठी आत्ते आहे. मोठी आहे. हां. आणि तुम्ही मुंबईलाच राहता ना, वर्लीला इकडे? हो. किती वर्ष झाली 19 तुम्हाला? वर्ष झाली. 19 वर्ष? अरे वा. मालाडला होतो, मग कुलाब्याला होतो आधी, त्याच्या आधी. हा ना. हो, मस्त मस्त. इथे 19 वर्ष झाली. मग आज जेवायला काय काय बनवलं? जेवायला मुगाची भाजी, हा, भेंड्याची भाजी, अरे वा. गवार, अरे वा. वरण, हा, भजी करायची आहे. कोणती भजी? आपली कोथमीरची. मग कोथमीरची भजी कशी करतात ते दाखवा आम्हाला. हा, होय. भाई तुम्हाला काय आवडतं? शेजवान भजी नको. आणि टीव्ही बघा इकडे बरोबर मापाची फिट करून घेतलेली आहे. होय. वेगळ्या मापाने आणलेली आहे टीव्ही. हो. तरी आपला गाजर होता किती हा? अर्धा किलो होती. अर्धा किलो तुम्ही आणलं. 2 वाट्या घातले. बस झालं तेवढं? बस. अर्धा बघ किलो मी. गाजर होते. जास्त गोड होईल ना. हो. तुम्हाला काय आवडतं जेवणात? हा, तुम्हाला जेवणात काय आवडतं? जेवणात सर्व भजी बिजी सर्व. मासे नाही आवडत? मासे आवडतात. मासे पाहिजे. पाहिजेत ना. शिवाय जेवण जात मासे माशाचं जेवण नाही जायचं, वाराला पाहिजे. पाहिजेत. चांगले मासे मस्त. तरी कोणते मासे आवडतात? तुम्ही तर एवढं वर्ली कोल्लीवाड्याच्या जवळ तिकडे मग मी बघायला गेलो तर एवढे बोटी लागल्या होत्या ना, बोटीत बसली तरी तू मासे आणशील एवढे. आताच्या घरी आलोय ना, तर तुम्हाला आता शिमला मिरचीची आम्ही भजी दाखवतोय. शिमला मिरचीची भजी. तू बघितले काजल शिमला मिरचीची भजी? नाही बघितली तर तिकडे समोर आहे. बघ, शिमला मिरची कापले लांब. चण्याचं पीठ, थोडं मीठ, हळद थोडी. हा, आणि
जिरा पावडर धना पावडर टाकली, आलं लसूणची पेस्ट टाकली ना. आल्या लसणीची पेस्ट थोडी. आपण हे श्रावण महिन्यात आलोय. इथे कधी यायचं माहितीये काय? श्रावण नसेल, उपवास नसेल ना, तेव्हा यायचं इकडे. बरोबर ना? कोण आला काय? नाही कोण नाही. हा मम्मी, बरोबर. उपवास नसेल तर इकडे मच्छी, इकडे मच्छी, इकडे मच्छी आणि इकडे मच्छी, आणि मध्ये आपण गच्ची. मच्छीचे प्रकार. आणि मध्ये आपण म्हणजे सर्वीकडे खायला. काजल, हा. मला हिंग घालते हा. हा हा. चला, इथे आपण हा सुद्धा रूम बघितला त्यांचा, आणि अजून एक रूम त्यांचा बाजूचा आहे. हा पण तुमचाच ना? होय. वा वा वा, काजल मस्त ना. हे एकदम बनवलं छान आहे, कॉम्पॅक्ट त्यांचं सर्व घर आहे. बनवलं एकदम छान फॅन आहे. पण आहे, हे सर्व आहे. दाखव. वा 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 वा, मस्त. टाइल्स बिल्स मस्त लावलं ना, होय. चॉईस मस्त आहे. आता हे आपण वर्ली गावात आहे. वर्ली आपण कुठे उतरलो काजल? कोणत्या स्टेशनला आपण उतरलो? फॅन लावते आता. परेल प्रभादेवी, बरोबर. आता आपण ह्या रूमला भाड्याने दिला तरी भाडा काय या रूमचा? हाय. 10,000. होय. बापरे काजल, एवढूसा 10,000, म्हणजे त्या रूम 10,000 वेगळा, दोन्ही दिले की 20,000. बस. हा रूम जरा थंड आहे. हा इकडे गारवा जेवण नाही ना. जेवण नाही म्हणून, AC पण आहे. आणि एसी पण आहे इकडे. आणि तिकडे भट्टी भेटते तिकडे. कुकिंग होत नाही, तिकडे कुकिंग होते ना होते. कंटिन्यू, हा, म्हणून तिकडे गरम. आणि इकडे वाफ नाही मारत कसल्या वाफ नाही. गोष्टीची. याच्यामध्ये खरं बा, इथे डबल मारली पाहिजे, आठवण नाही राहायची रे. हा. ही पट्टी इकडे अजून एक जास्ती घेऊ बोलली ती. आणि आमच्या आत्याने हे आता 1 वर्ष झाला घर बनवलेत ना दोन्ही. हो. मस्त बनवलं, छान आवडलं आम्हाला. मस्त आहे, छान आहे. मस्त. बाहेर पण लाईट लागली. ही बघ. हे आपल्या ह्या सिस्टमला काय म्हणतात? कॉमन बाल्कनी ना आपल्याला, ही गेलं. कॉमन गॅलरी आपल्या सर्वांना पुढपर्यंत आहे आपला. तिकडेपर्यंत. एका लाईनी 4 रूम आपले. 4 रूम. हा एक असा इकडे रूम, आणि हा इकडे असा एक रूम. बघा, सेम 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 रूम आहे. आणि हे दोन्ही आत्याचेच रूम आहेत, म्हणजे दोन्हीकडे ते राहतात. इकडे पण राहतात आणि तिकडे पण राहतात. इकडे कुकिंग होते पण जरा इकडे जरा गरम वाटतं. बघा, कुकिंग तिकडे होते ना तिकडे, आणि त्या रूममध्ये बघाल तर एकदम थंड आहे. इकडे होती. हो. आणि इकडून यायला जायला इकडे असं आहे. काय? नाही नको राहू दे. ते येतील ना, नको नको. चला, काय नाही राहू दे. एका रूम मधून दुसऱ्या रूम मध्ये. चला, आज जेवणामध्ये पुऱ्या पण आपल्या वाटतं. पुरे आहे, पुरणपोळी पण आहे. बाप रे, हा? म्हणजे एका माणसाला 2 ताट घेऊनच बसायला लागेल. मधली वेज थाली खाणार आहोत आपण. हा. घे. महाराजा थाली असते ती वाली, व्हरायटी वाली. होय. कोण तुमच्याकडे व्हिडिओ बघतात आमचे? तुझे ती आहे ना तिकडे. बघतात. हा तुला हात मार. आम्ही तुमच्याकडे येत होतो ना, हा. तर एक बाई आम्हाला भेटलेली, आली आमच्या मम्मीच्या बाजूला. हो. हा, मम्मी मला विचारलं काय? कशा आहात तुम्ही? म्हटले बरी आहे. का? तर तुम्ही म्हटले, मी म्हटले माझ्या नंदीकडे चालली. मग तिला कसं बोला गे? ती आमचे व्हिडिओ बघते, सबस्क्रायबर ना. हा तेव्हाच. आणि मम्मी, कुठे गं? तिथे खाली रस्त्यात. अरे तेव्हा कोण ती? हे मम्मी, माहिती नाही. हे मम्मी, आपण दुनियाच्या कोणत्याही टोकात असू दे, ते आता तर आपण मुंबईमध्येच आणि महाराष्ट्रातच फिरतो. तिला काय करतात आजचा व्हिडिओ रत्नागिरीला? गेल्यावर ना ताईला किती ओळखतील माणसं. बघीला काय करतात रत्नागिरीला? होय. बबी आत्याला किती ओळखतात ना आता. मग? आणि आम्ही कुठेही असू दे, कोणत्याही गल्लीत असू दे, नाही तर कोणत्याही बीचवर असू दे, कोण ना कोण 1-2 तरी भेटणार. बघा, मी 10-12 नाही म्हणत, पण 1-2 तर नक्कीच भेटणार. आणि बाकी कोण ओळखत पण असतील पण पुढे येत नसतील. बरोबर. भाई, तुम्हाला पण कुठेतरी ठाणे स्टेशनला भेटले होते ना कोणतरी? काय बोलले ते? इथे दुधाणा जातो नाही काय, हा, सुभाष तिकडे पण ते साडीवाली होती बाई का ड्रेस घातलेला होता. साडीवाली होती. हो. ते वयस्कर माणसं नाही का, ते इथे राहतात ना टावर अच्छा, मध्ये, अच्छा. ते पण मला भेटतात. व्हिडिओ बघले नसेल ना, सर्व व्हिडिओज व्हिडिओ बघतात. बघतात ना. तेव्हा ते विचारले की तुम्हाला. होय. आणि आता आम्ही बघा वर्ली गावात आहे. वर्ली गावातल्या सर्व न्यू माणसांनी सबस्क्राईब करा, आणि सर्वांनी इकडच्या माणसांना हा व्हिडिओ शेअर करा. बरोबर ना मी? बरोबर. आमची आत्या इकडे राहते बघा. आलात तर या यांच्याकडे जेवायला. 3 दिवस जेवतच असाल. हा, 1 ताटात तुम्हाला 2 टाईप पुरेल. हो. एवढे पदार्थ असतात. चला, सर्वांनी जेवायला या इकडे. भाजी बघा, बटाट्याची भाजी. ही कसली भाजी आहे? गवार आहे, भेंडी आहे, भेंडीची भाजी. मूग आहे. गवार कुठे आहे? गवार ही बघ. गवारीच्या गवारीची नाही. गवार नाही आलेली आहे आमच्या इकडे. इकडे ही भाजी वेगळी भाजी आहे, ही भाजी वेगळी आहे. शिमला मिरचीची आणि कोथिंबीरची आहे. बाप रे. हे मम्मी,
ते पंचपक्वान्न कसे असतात तसं झालंय ते. आता पूर्ण कोलीवाडा तुम्हाला बघणार हा पूर्ण कोली बघणार मला. हा आता कोलीवाड्यातले सर्व जेवायला येणार तुमच्याकडे. आता जरा पत्रावली जास्त लागतील इकडे. शेरू शेरू हा बघ. अरे रे आमच्या दिलूला दाखवायला पाहिजे हा शेरू. हो शेरू आला आमचा. हो रहिवासी आहे इथला. पप्पी देतो शेरू. हा त्यांच्याकडे जातो बाजूकडे. काजल दिसायला बघ कसा आहे. दिसायला बघ कसा आहे. वाघ ना, वाघाचा पिल्लू पुढची खाली आहे. खुर्ची खाली बघा मी बघा दिसतो बघ. तो बघ. शेरू काय रे. का पाहिजे पोली? हा दे पुरणपोळी दे काय. दूध पाव खाऊन गेला होता. दूध आणि पाव. हा दूध बिरेट. अरे वा शेरू बसला. असं ते. ए बघूया खातो काय बघूया. शेरू अय शेरू हा बघ. अय शेरू धर खा खा. खातोय. माझं जेवण झालेलं आहे एकदम. जेवण छान बनवलं होतं मस्त. चांगलं होतं. मस्त बनवलं. खा तुकडे करून पाहिजे त्याला. खा आपल्या हृदयाशी घेतला त्यांच्या मस्तकाचे अवघ्राण गाणं ऐकलंस का त्याचं. गाणं ऐकलंस. छान आहे आवाज. आवाज ऐकला ना. आवाज छान आहे. असं वाटलं काय कोणीतरी स्पीकर लावलेला काय है हो, ना. आम्ही पहिल्यापासून तेच बोलत होतो. तरी स्पीकर लावलाय. छान ना. छान आहे आवाज. चला आता नेक्स्ट सॉन्ग कोणता. इंडिया मला. हा चालेल हो चालेल. ड्यूट त्यांनी स्वतःहून दोन्ही आवाज काढलेले आहेत ते. वा एकदम छान ना. मस्त वाटलं ना. तुम्ही आता परत म्हणाल की आम्ही इकडे कुठे आलो. तर आम्ही बघा आत्याच्या घरी आलोच होतो आपल्या इकडे वरलीला बरोबर. तर इकडे आम्ही जेवत बसलो होतो. जेवण आम्ही करतोय तर आम्हाला इकडे एकदम सुंदर गाण्याचा आवाज आला. पहिलं तर आम्हाला काय वाटलं तर कोणतरी टेप रेकॉर्ड करत आहे का तिकडे. टेप रेकॉर्ड चालू केलं आहे का. नंतर मी बाहेर उभं राहून बघितलं आणि आत्याने सांगितलं की तिथे हे गातात आहेत. म्हणून आम्ही बोललो. आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली त्यांच्या फॅमिलीला की आम्हाला पण जरा 2-3 गाणे ऐकून दाखवा. तर त्यांच्या आईलाच विचारूया काय नाव आहे तुमचं आणि त्यांचं नाव काय. माझं नाव देवयानी पाटील आणि माझ्या मुलीचं नाव सानिका सुनील पाटील. ते असे गातात खूप सुंदर ते एकदम. हो दोन्ही आवाजात गाणी गाते. पण तिला असं काहीच समजत नाही. ती स्वतःमध्येच जास्त मग्न असते. फक्त तिच्या कानावर रेकॉर्ड म्हणजे ऐकायला म्युझिक हे केली की ती मग ती त्याप्रमाणे गाणी वगैरे गाते. असे छोटे मोठे कार्यक्रम पण ते करते. आता शो करतात ते. हो शो. आता रिसेंट शो कुठे आता. परळमध्ये आहेत गणपतीचे. आणि अजून तुम्ही सांगा तुम्ही मी काका लागता ना तुम्ही. मी काका अजून त्यांचे शो कुठे कुठे केले त्यांनी. शो आणखीन एक लक्ष वडाळा की आणखीन अंधेरी सगळ्या ठिकाणी. त्याच्यानंतर तिने उडानमध्ये फर्स्ट घेतले. उडान रेडिओ आहे ना फर्स्ट प्राइज घेतलेलं आहे. आणि आमच्या व्ह्युअर्स मधून कोणाला शो साठी बोलवायचं असेल तर कसं बोलवायचं. आमचा नंबर घ्या. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे किंवा तुमच्याकडे जरी केलं तरी तुम्ही आम्हाला सांगू. नाही तर तुम्ही नंबर दिला तरी चालेल. नंबर द्यायचा तुम्हाला. घ्या नंबर घ्या. 81 हां बोला. 8108 हां 442064. ते काकांचे नंबर आहेत ते. हां तुम्ही या नंबरवर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून डायरेक्ट त्यांच्याशी बोला. बरोबर ना. आपण कसं एक टॅलेंट दुनियासमोर अजून आणण्याचा प्रयत्न केला. जे ऑलरेडी आहेत ते
पण आपण अजून आमच्या व्ह्यूअरला दाखवलं की असे सुद्धा तुमच्या माध्यमातून आणखीन अशा माणसांना आणखीन पुढे पोहोचवायला पाहिजे. हो तेच म्हणून आम्ही मध्ये पूर्ण ती महाराष्ट्रातून बदलापूरहून ऑनलाईन स्पर्धा झाली तर त्यातून पण ती पहिल्या नंबरने आली. पुण्याला पण गेली होती. पुण्याहून हां. तर आपण आपल्या व्ह्यूअर तर्फे चालूच असतात. कोणाला बोलवायचं असेल तर नंबर दिलेला आहे, तर नंबर कॉन्टॅक्ट करून तुम्ही बोलवू शकता. आवाज चालेल. खूप चांगला आहे, खूप हम्म. मस्त आहे. दोन्ही आवाजामध्ये हो, म्हणजे मेल पण आणि फिमेल पण दोन्ही आवाजमध्ये ती गाते. तिला असं कळत नाही, ती जे ऐकते त्याप्रमाणे ती गाण्याचा प्रयत्न करत असते. आणि मला पण तुम्हाला विचारायचं, ह्याच्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलला कधी बघितलं? हो पाहिलेत ना रेसिपीज. काय आवडतं तुम्हाला चॅनल? म्हणजे काय बघितलं तुम्ही शुभांगी कीरमध्ये? शुभांगी कीरमध्ये मी म्हणजे तुम्ही ते गावी गेले असताना वगैरे तुमचे सगळे जे आजी बरोबर वगैरे सगळे जे व्हिडिओ दाखवले होते हां हां. ते नदीवर वगैरे ते पुन्हा घरी जाऊन ते सगळं बनवलेलं रेसिपीज वगैरे मी पाहिले. म्हणजे तुम्ही पण बघितलं चॅनलला? खायला नाही दिलं. परत ते हे पण मी पाहिलं होतं, मला वाटतं शाही कबाब का काहीतरी असं काही तुकडा शाही तुकडा वगैरे मी पूर्ण रेसिपी पाहिली. अजून इकडे नवीन कोणतरी मेंबर्स आलेत, मग मी इंट्रोडक्शन दे. हे यांना ओळखतात, तुम्ही आता बघितलेलं आहे ना व्हिडिओमध्ये. हां आले होते आपल्या रत्नागिरीला आले होते. होमस्टेमध्ये. आत्याचे पुस्तक, मोठी आत्या आहे त्याच्याची काय? हां बघा, सलमान खान वाटतात की नाही? आता हे रवी मामा म्हणले, म्हणजे कोण आहे ते? आत्याची मुलगी. या आत्याची मुलगी. हां. हां, काय नाव तुमचं? रुचिता. तुम्ही व्हिडिओ बघता? हो. शेअर पण करता आत्तेला है ना गावी? कोणती वाटते? विक्रोलीची वाटते का कोणती वाटते? लंडन UK गाते मी आता. जाते आता. इकडे ओला उबेर जाते का डायरेक्ट गाडी? काय बोलायचं? अष्टपुत्र सौभाग्यवती भाऊ. मीच बोलली माझं. स्वतःच बोलली ती बघ. चला बाय बाय, आता मी घरी चाललोय. चला. नाही, तुम्ही आता 11 दिवस गणपती सारखे यायचं आमच्याकडे. 11 दिवस गणपती सारखं यांना पण 11 बसवू दिवस आम्ही. 11 मोदक रोज देऊ तुम्हाला. 11 हा, रोज. रोज